नमस्कार, मी मृदुला. मराठी ग्लोबल व्हिलेजमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. स्त्रीतली दुर्गा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. अशा वेळेस एका स्त्रीला, एका नवदुर्गेला विसरून आपल्याला चालणार नाही. खर तर बॉलिवूडमध्ये आपण बघितलं तर हिंदी चित्रपटातली ती सुसंस्कृत, सोज्वळ पण तितकीच मॉडर्न आणि थोडी ग्लॅमरस आई तर आहेच. म्हणजे अभिनयात तिने एक उंची गाठली आहे, पण तेवढीच उंची तिने अध्यात्मामध्ये देखील गाठली आहे. गेले 30 वर्ष अध्यात्माद्वारे ती अनेकांना मनशांती देण्याचं अतिशय मोठं काम करते. आणि आपण विचार पण नाही करू शकत, ही खूप थक्क करणारी गोष्ट आहे. परंतु बॉलिवूड आणि अध्यात्म त्यांच्या वृत्तीमध्ये गेल्या 30 वर्षांपासून हातात हात घालून अतिशय आनंदानं गुण्या गोविंदानं नाचते. अर्थात तुमच्या सगळ्यांची अतिशय गोड सोज्वळ आई, आपण आई म्हणू नये कारण की ती आता आहे माझी ताई, स्मिताताई. स्मिताताई जयकर. स्मिताताई खूप खूप स्वागत. थँक्यू, थँक्यू व्हेरी मच. लहानपणीपासूनच तुला असं वाटायचं की आपण अभिनेत्री भाव? अजिबात नाही. नाही, डोक्यात स्वप्न मनात कुठेही कधीच नव्हतं की मी एक ऍक्ट्रेस बनेन किंवा बनावं किंवा काय. अजिबात. जस्ट ग्रेस म्हणून मी त्या गोष्टी एखाद्या नशिबात असतात की तशाच तुमच्या पुढ्यात येतात, ते मार्ग तुम्हाला मिळत जातात आणि त्या मार्गावर आपण चालत जातो आणि इट जस्ट हॅपन्स. माझ्या बाबतीतही तसंच झालं. सो कधीही ध्यानीमानी माझ्या नव्हतं, अजिबात नव्हतं, अजिबात. अच्छा बरं, पण म्हणजे जेव्हा तुला असं वाटलं की हे कसं काय घडलं, म्हणजे आम्ही जयकर कुटुंब याविषयी आम्ही अतिशय ऐकलेलं आहे, म्हणजे कायद्याचं कुटुंब, त्याच्यानंतर एक खानदानी असं कुटुंब. तर त्या कुटुंबामध्ये जेव्हा तुम्ही पहिले गेलात अभिनेत्री होण्याच्या आधी, कशी ती तुमची जरा लव्ह स्टोरी जाणून घ्यायला आवडेल. मी माझं फिल्म करिअर सुरू केलं, माझी मुलं जेव्हा शाळेत जायला लागली तेव्हा 9 to 4 शाळेत जायला लागली तेव्हा ह्या गोष्टी घडत गेल्या. लग्न खूप लहानपणी झाले, बऱ्याच म्हणजे 20-21 वर्षाचे असताना ते मुलं पटापट झाली. मग माझं 24-25-26 वर्षाचे असताना मी ह्या फील्डमध्ये हळूहळू यायला लागले. मार्ग तसे मिळत गेले, मला तशी माणसं भेटत गेली, ऑटोमॅटिकली सगळ्या गोष्टी घडत गेल्या. मला कळतच नव्हतं काय झालं आणि आय वॉज जस्ट इंटू इट, इट वॉज जस्ट ग्रेस. मी पूर्वी एक लीगल प्रोग्राम कम्पेअर करायची, कोर्टाची पायरी आणि कायदेविषयक सल्ला. सुरुवात तिकडनं झाली, तिकडनं मग मला बीपी सिंग म्हणत होते तेव्हा दूरदर्शनला, त्यांनी 1-0-0 मला एक एपिसोड करायला सांगितलं. मग मी सिरियल केली बापू, म्हणजे आत्माराम मेंढे ह्यांनी ते बघितलं. ते किंग लियर एक नाटक केलं होतं आम्ही टेलिव्हिजनसाठी, ते नाटक त्यांनी बघितलं आणि मला आव्हानमध्ये रोल दिला. तिकडनं मग मराठी इंडस्ट्रीमध्ये मी पूर्णतः एस्टॅब्लिश झाले. आणि ते करत असता असता हळूहळू तिकडे मी माझे फोटोशूट केलं होतं, मग माझ्या ऍड एजन्सीना फोटोज पाठवत राहिले, मग ऍड्स मला तशा धडतर धडतर मिळत राहिल्या. मग माझं हिंदी सुरू झालं, हिंदी मालिका वगैरे वगैरे ह्याच्यातनं काम करणं सुरू झालं. करता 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 फिल्म करिअर सुरू झालं. ते कसं एकमेकांच्यात एकमेकांच्यात गुंतून गुंतून सगळ्या गोष्टी सुरू झाल्या, उलगडल्या, हे मला कळलंच नाही. हे म्हणजे होत गेलं माझ्या आयुष्यात. तर म्हणजे सुरुवात दूरदर्शननी झाली तुमची, दूरदर्शनच्या कार्यक्रमांनी. आणि मग त्यातून मग तुमच्या घरच्यांचा कसा सपोर्ट होता या सगळ्याचा? पूर्ण सपोर्ट होता. एक तर माझ्या नवऱ्याचा मला सपोर्ट होता तेव्हा, मग घरच्यांचा काय प्रश्नच नाही. तेव्हा माझ्या नवऱ्यानेच मला एनकरेज केलं की तू जा, तू फोटोशूट करून घे वगैरे वगैरे. तर तेव्हा गौतम राजदक्ष एकदम फेमस होते त्यावेळेच, मी त्यांच्याकडनं माझं फोटोशूट करून गेलो. त्यांना कौतुक होतं माझ्या घरच्या लोकांना सगळ्यांना. जर तिकडे प्रॉब्लेम असतात तर मग मला जमलंच नसतं मग ते करायला, मला अर्धवट सोडावं लागलं असतं किंवा काय. ही गोष्ट खूप चांगली आहे की स्त्रीला म्हणजे पुढे जायचं असेल तर घरून सपोर्ट मिळणं खूप गरजेचं आहे. पण मग जेव्हा आता हे करिअर सुरू होतं तर ते जसं आपण म्हणतो की एका भूमिकेतून दुसऱ्या भूमिकेत जाताना खूप कठीण असतं. झी 24 तासला असताना मी नेहमी बघायचे की आम्ही दरवेळेस तुमची कशा तऱ्हेनं तुमच्याकडे गौरी बसतात आणि ज्या तऱ्हेनं तुम्ही अगदी त्या देवीला समर्पित भावनेने ते सगळं करायचं, तर या भूमिकेतून त्या भूमिकेत शिरताना एकूण कसा मिळेल ताळमेळ साधायचा? प्रत्येक माणसाला मला वाटतं हे उपजतच आहे. आपण सगळेच जण करतो, तुम्ही पण करता, सगळेच जण आता ह्या प्लॅटफॉर्मवर आता इतके लोक आहेत ऐकतात किंवा काय. प्रत्येक माणूस ह्या रोलमधनं त्या रोलमध्ये जातो. किती वर्किंग लेडीज असतात, घरकामाच्या असतात, काही डॉक्टर्स असतात, काही पायलट्स असतात,
तो प्रत्येक माणूस, माझं ठीक आहे फिल्म करिअर आहे, मग प्रत्येक आपण सगळ्याजणी आई होतो, बहीण होतो, घरची कामं करतो, आपल्या प्रोफेशनचं सांभाळतो, हे प्रत्येक माणसामध्ये परमेश्वरच्या कृपेने उपजतच आहे. सो असा त्याच्यासाठी प्रयास वगैरे काय करायला लागत नाही, कुणालाच नाही लागत. आय एम शुअर तुम्हाला पण नाही लागलं. ऑल ऑफ अस डू इट, इट्स अ पार्ट ऑफ लिव्हिंग आय गेस. आणि मी एकटीच अशी नाही, पुरुष अगदी तुम्ही एखादा सीईओ घ्या कंपनीचा किंवा अगदी पिऊन घ्या, तो देखील ऑफिस काम म्हणा, मग घरी जाणं म्हणा, मग घरची कामं म्हणा वगैरे वगैरे सगळं सगळेजण करतात. बॉलिवूड इंडस्ट्री बद्दल बोलल्या जातं, तुम्ही कितीतरी म्हणजे अगदी शाहरुख खान ऐश्वर्या आहे किंवा राणी मुखर्जी सगळ्यांना अतिशय जवळून बघितलेलं आहे, तर ते एकूणच बॉलिवूडचा जो माहोल आहे लोकांना त्याच्याबद्दल उत्सुकता फार असते. कोणी असे एखादी व्यक्ती की जिचा खरा स्वभाव तुम्हाला अतिशय तुम्ही भारावून गेला त्या व्यक्तिमत्वानी, किंवा ती व्यक्ती तुम्हाला खूप आवडली, काही छानसे अनुभव सेवा. कारण सगळेजण सेटवर असताना सगळे चांगले असतात, कुणीच असं वाटत. कारण प्रत्येकाला आपापला सीन व्यवस्थित करायचं असतो. पुन्हा त्यातून माझी आईची भूमिका असायची, तर आई ही त्या माझ्याशी कधी कोणाचा काय असा काय प्रश्नच नाही. म्हणजे दोन हिरोईन्स किंवा दोन हिरोज असते ना, तर मग त्यांच्यामध्ये काय व्हॉट एव्हर टेन्शन किंवा काय असतील ते त्यांचे असते. माझ्या आईची भूमिका तेव्हा माझ्याबरोबर तसा काहीच प्रश्न नाही. सगळेजण मुलगे असो किंवा मुली असो व्यवस्थित असायच्या, कारण अगदी प्रेमाने भेटायचे, प्रेमाने सगळं काय व्हायचं. आमिर वगैरे सारख्या लोकांबरोबर मला सिनेमा करायला खूप आवडतो, कारण प्रत्येक ह्याच्यामध्ये तो अगदी इंटरेस्ट घेऊन प्रत्येक सीन करत असतो. तेव्हा लोक म्हणायचे ह्याची फार लुडबुड असते वगैरे वगैरे. मला ते कधीच असं वाटलं नाही. मला असं वाटलं लुडबुड नाही त्याला म्हणता का, त्याला सजेशन्स म्हणता येतात. म्हणजे जे सजेस्ट करायचं ते इतकं करेक्ट असायचं, कारण तो अख्ख्या फिल्मच्या दृष्टिकोनातनं बघतो. तेव्हा हल्ली लोक ते तसं लुडबुड करत वगैरे हे बोलणं त्यांनी सोडून गेले, कारण त्याचे इतके फिल्म एक्सलंट सगळे असतात. तेव्हा ते ऍक्सेप्टच केलं गेलं की ठीक आहे, त्यांनी करावी बाबा लुडबुड जर तसं असेल तर. कारण ते फिल्मच्या बेटरमेंट साठी असेल तर त्यांनी बोलावं, त्यांनी सजेशन्स द्यावे. तर मला त्याच्यावर काम करायला खूप आवडलं. तर माझ्या सगळ्यात फेवरेट डिरेक्टर संजय लीला भंसाली ऑफकोर्स. मला त्या दोन मोठ्या फिल्म त्यांच्यामुळे मिळाल्या, ज्याच्यामुळे आजही अजूनही लोक मला ओळखतात किंवा काय. तर त्या संजयजींच्या फिल्म्समुळे ही इज माय मोस्ट फेवरेट डिरेक्टर. तर मला तुम्ही सांगा की हे सगळं तुमचं चाललेलं होतं आणि अध्यात्माकडे तुम्ही वळलात आणि आज एक मोठी उंची तुम्ही गाठली आहे, अशी कुठला तो क्षण होता की तुम्हाला असं वाटलं की आपण अध्यात्माकडे वळायला हवं? मी अध्यात्माकडे बिफोर आय स्टार्टेड माय फिल्म करिअर आले. माझं फिल्म करिअर सुरू व्हायच्या थोडा आधी मला माझे पहिले गुरु भेटले. तेव्हा असा कुठलाही क्षण माझ्या आयुष्यात झालेला नाहीये की ज्याच्यामुळे मी अध्यात्माकडे गेले. ते पण अचानकच झालं. बापरे. हा एक्झॅक्टली. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी अशा ड्रमॅटिक माझ्या आयुष्यात तसं काहीच घडलेलं नाही. अध्यात्म माझ्या मते स्पिरिच्युअलिटी, माझे गुरु मैत्रीय दादाश्रीजी नेहमी म्हणतात, त्यांचं डेफिनेशन आहे स्पिरिच्युअलिटी, ते नेहमी म्हणतात स्पिरिच्युअलिटी इज सिम्पलर दॅन द वर्ड सिम्पल. म्हणजे अध्यात्म इतकं सिम्पल आहे, सिम्पल आहे त्यामुळे लोक त्याच्यात पडत नाहीत काय आय डोंट नो, पण ते इतकं सिम्पल आहे. अध्यात्म म्हणजे यू बी युअर सेल्फ, दॅट्स ऑल. अध्यात्माचे व्हेरियस डेफिनेशन आहेत. सो एका डेफिनेशन मध्ये ते येत नाही, पण माझ्या मते अध्यात्म म्हणजे प्रत्येक माणसाला ह्या जगात कुठेही जगाच्या पाठीवर असो त्याला जे अप्लाय होतं ते सगळ्यांना अप्लाय झालं पाहिजे, दॅट इज स्पिरिच्युअलिटी. म्हणजे आमच्यात हे नाही तुमच्यात ते नाही हे वगैरे रिलिजियस जे काय असतं, आमच्या धर्मामध्ये अमकं नाही तुमच्या धर्मामध्ये तमकं नाही, तुमच्या जातीत ते नाही आमच्या जातीत ते नाही, हे प्रकारांवर माझा अजिबात विश्वास नाही. किंवा मी त्याला ते पटत असेल ते डिव्हिजन झालं माणसांचं, ते रिलिजन करत माणसांना डिवाइड करत. अध्यात्म माणसांना डिवाइड नाही करत, अध्यात्म माणसांना जोडत. अध्यात्म इज इक्वल फॉर ऑल. सेम रूल जो कुठेही कॅनडामध्ये तुमचा असेल तोच आम्हाला इथे राहणाऱ्या माणसाला पण तोच रूल अप्लाय होतो. अध्यात्म बाळगावा लागत नाही, अध्यात्म तुमच्या मध्ये सगळ्यांमध्ये आहे, प्रत्येकामध्ये आहे. की आपल्यामध्ये आहे, पण लोक इतक्या भौतिक गोष्टीमध्ये इतके रमलेले असतात की आपल्यामध्ये एक दैविकता आहे हे विसरतातच. बऱ्याच वेळा लोकांना त्याची जाणच नसते. म्हणजे हा एक प्रॉब्लेमच आहे, स्वतःच्याच दुनियेमध्ये असतात. तुम्ही राहा, तुम्ही सगळं एन्जॉय करा, पैसा प्रत्येकाला हवा, पैसा लत्ता खाणं पिणं सगळं ऐश्वर सगळं भोगा, ही तुमची बाहेरची जर्नी झाली.
पण आतून आतल्या जर्नीला आंतरिक जर्नीसाठी पण काहीतरी लागतं. जसं सोल जो आहे, सोल इतका अंडरनरिश्ड असतो आपला सोल, आपल्या शरीराची भूक भागवतो आपलं अन्न, माइंडची भूक भागवतो थॉट्स. तसं सोल तुमचा उपाशीच असतो, त्याची भूक कशी भागणार? तर त्याच्यासाठी तुम्हाला ह्या अध्यात्माकडे जावं लागेल. अध्यात्म वर्ड इतका असा बोगण, इतका जड आणि इतका बापरे असं तसलं काही नाहीये. मी माझ्या आयुष्यात माझ्या फिल्म करिअर माझी हायेस्ट पीक्स मी गाठली सगळं हे करून, मला काही वेगळा वेळ काढावा लागला नाही, मला वेगळं काही करावं लागलं नाही, वेगळं काही तयार व्हावं लागलं नाही, वेगळे आणखीन काही नाटकं करावी लागले नाही, काही नाही. मी अजूनही तशीच आहे जी होती. आता बऱ्याच लोकांना काहीतरी एक मोठा ट्रॉमा लागतो जेव्हा ते खाडकन उघडतात, काय आयुष्य ठीक आहे तसं. पण मी म्हणते कशासाठी एक ट्रॉमा किंवा एक थप्पड पाहिजे तुम्हाला? त्याच्यात जागृत होण्यासारखं काहीच नाही. मला ह्या मला हे करायचंय किंवा काय, मग कुठच्याही मार्गाने जा. तर माझी वेबसाईट जर तुम्ही पाहिली तर माझ्या वेबसाईटवर बरेच असे मॉड्यूल्स आहेत. कितीतरी लोक वेबसाईट बघतात आणि मॅम आम्हाला हा तुमचा कोर्स करायचा आहे, हा तुमचा कोर्स करायचा. तुम्ही तयारी तर दाखवा. आतून जेव्हा आपण तयारी दाखवतो तेव्हा ऑटोमॅटिकली तुमच्या समोर मार्ग येतात. आपण तयारीच दाखवत नाही की मला हे करायचं आहे, याची तयारी तुम्ही युनिव्हर्स सांगा आय वॉन्ट टू गेट इन टू स्पिरिच्युअलिटी, यू विल गेट. ऑटो लोक असे आजूबाजूलाच आहेत, पण तुम्ही जर असेच ब्लिंकर्स लावून जर चालणार असाल किंवा कुवे का मेंढक टाईप माझं हे विश्व आहे हे छान आहे ह्याच्या पलीकडे काय होतं जगात असे चालणार असाल तर मग तुम्ही तसेच राहणार आणि तसेच आयुष्य काढणार, नाही का? मग एक तुम्हाला प्रश्न मी विचारते की जसं तुमच्या आयुष्यात अध्यात्म आलं तुम्ही जेव्हा म्हणता आणि ते सहज आलं, पण त्याच्या आधीच्या तुम्ही आणि त्याच्या नंतरच्या तुम्ही याकडे कसं बघता? माझी आधीची मी जी होती 35 वर्षापूर्वी आता मला आठवत पण नाही. माझ्यात एवढा बदल झालाय, होत्याची नव्हतीच झाली कम्प्लिटली मी. तेव्हा ती कुठच्या कुठे हरवलीच गेलीच संपलीच. आता मी आहे ही खूपच आंतरिक दृष्ट्या खूपच वेगळी, खूपच माझ्यात बदल झालाय, खूप ट्रान्सफॉर्मेशन झालं. अच्छा. आणि हेच ट्रान्सफॉर्मेशन ह्याची गरज असते. आपलं हार्ट ट्रान्सफॉर्म व्हायला लागतं, आपलं माइंड ट्रान्सफॉर्म व्हायला लागतं. आपण एक दुसरा परसेप्शन आपल्याला दृष्टिकोन आयुष्याचा, प्रत्येक माणसाचा दृष्टिकोन वेगळा असतो. हे आयुष्य आपण आपल्या दृष्टिकोनातनं जगतो, दुसरा त्याच्या दृष्टिकोनातनं जगतो. त्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, माझा दृष्टिकोन वेगळा आहे आणि सगळे प्रॉब्लेम्स तिकडेच सुरू होतात. कारण आपण समोरच्याचा दृष्टिकोन पाहण्याची किंवा ऐकण्याची आपण हेच ठेवत नाही, तेवढा पेशन्सच नसतो. मी म्हणेन ते खरं. अध्यात्मात हा एक सुखाचा मार्ग आहे किंवा सुखाचा पासवर्ड त्याच्यामध्ये दडलाय असं आपण म्हणू शकतो. माझं करिअर कुठे थांबलं? उलट माझं करिअर कुठच्या कुठे गेलं? एक्झॅक्टली. हा तर तुम्हाला काय तुमचं काय सोडायला लागतं किंवा वेळ द्यावा लागतो किंवा असं नथिंग ऑफ दॅट सॉर्ट. मी सांगते ना दादाशीजी आमच्या गुरु नेहमी म्हणतात स्पिरिच्युअलिटी सिम्पलर दॅन द वर्ड सिम्पल. आणखीन किती साधं करून द्यायचं तुम्हाला? पण तुम्ही पाऊल तर उचला, ते तर तुम्हाला उचलायला पाहिजे की नाही? तेच नको उचलायला, तर काय करणार? स्वतःच्याच तुमच्या विश्वात तुम्ही राहणार नाही. आता नको, पुढे करू, आता नको, नंतर करू, मुलं झाल्यावर करू, 50 आलं 60 आलं तोपर्यंत एवढं मोठं बॅगेज कर्माचं तुमच्या पाठीवर असतं ओझ. केवढा गोंधळ घातलेला असतो आपण आयुष्यात सगळ्या गोष्टीचा. मग तुम्ही सुरुवात करणार, अरे बाप, मग तुम्हाला अनुभव यायला देखील तेवढाच वेळ लागतो कारण ते सगळं बॅगेज तर क्लिअर करायला पाहिजे. हो, पण सुरुवात करायची म्हणजे काय करायचं हा माझा मगाचाच प्रश्न आहे. सुरुवात करायची म्हणजे स्वतःला ऍटलीस्ट युनिव्हर्सला सांगा आय वॉन्ट टू अंडरस्टँड दिस, आय वॉन्ट पीस. कशासाठी करतो आपण? मनशांती ह्याला म्हणतो की नाही. मग मला मनशांती हवी त्याच्यासाठी मला कोणीतरी गुरु पाठव, कोणतरी मार्गदर्शक पाठव, कोणीतरी पाठव. तयारी तर दाखवा आतून. तयारी हे कशी सुरुवात करायची तर हेच आहे की तुम्ही तयारी तर दाखवा आतून की माझी तयारी आहे ह्या मार्गावर जायची. मग ऑटोमॅटिकली ह्याच्यावर येतील लोक. गीतेमध्ये लिहिलंय निष्काम कर्म. कर्म तर आपल्याला करायला पाहिजे. त्याच्यात निष्काम कर्म असं कृष्णाने सांगितलं म्हणजे करा आणि विसरा. करेक्ट, अगदी बरोबर आहे. पण आपल्याला कितपत जमलंय ते? कधी झालं होतं महाभारत? किती वर्षांपूर्वी? 5000 वर्षांपूर्वी.
किती लोकांनी ते किती किती वेगळ्या वेगळ्या तऱ्हेने आपल्याला एक्सप्लेन केलं, किती लोकांना जमलंय हो? फारच सुंदर आहे गीता, त्याबद्दल प्रश्नच नाही. जो कोणी त्याच्यावर खोलवर अभ्यास करतो आणि त्याच्याबद्दल प्रवचन करतो, आपल्याला ते खूप छान वाटतं. पण ते अंमलात आणणं हे कोण करणार? अध्यात्मामध्ये ते अंमलात पण आणायला पाहिजे ना. आणि मग बरेच लोक सांगतात मी पण अध्यात्माकडे वळले. म्हणजे काय केलं एक्झॅक्टली? नुसती गीतेची प्रवचन अटेंड केली, नुसती ज्ञानेश्वरी वाचली, नुसते रोज जप तप केले, नुसते रोज उपास तपास केले, हे नाही आहे ना. नेहमी म्हणजे मी गौरी बघायची, काय तेज आहे त्या गौरी, जागृत अशी आहे तुमची मला तर वाटतं गौरी. हे अनुभव तुम्हाला आठवत? मला ते खूपच म्हणजे गौरीचा हा, आता पण आमच्याकडे गौरी झाली, ते मी युट्यूब वर घातले, ते माझ्या युट्यूब वर बघू शकतो तुम्ही. हा गौरीची पाहिली पाहिली. म्हणजे काय दरवर्षी मी तुम्हाला ते सांगितलं ना, झीला सुद्धा आमच्या इथे दरवेळेस तुमच्याकडे ते तेरड्याच्या वाणांची गौर हे करून तुम्ही करता, ते आम्ही नेहमीच बघायचं दरवर्षी. तसं माझं बातम्या देताना दर्शन नेहमी व्हायचं. तर गौरीचे अनुभव असे म्हणजे मला प्रत्येक वेळेस वाटतं की मी काहीतरी मला मिळतंय त्या देवीकडे बघितल्यावर. तिचं म्हणजे काय मिळतं असं हे नाही की मला हिरे मोती काय दागिने असं नाही, आंतरिक काहीतरी मला मिळतंय, आंतरिक दृष्ट्या काहीतरी माझ्यात शिफ्ट होतोय असं मला नेहमी वाटत गौरीच्याकडे. गौरीचं ते 3 दिवस जे काय सगळं चालू असत, कसं काय होतं तीच करून घेते बाई. आणि पुन्हा ती गौर नवसाला पावते तेव्हा जी लोक नवस करतात ते पुढच्या वर्षी परत येतात तो नवस फिरायला. हे असं चालू आहे. जवळजवळ 170 वर्ष झाली आमच्याकडे हा गौरीचा समारंभ, म्हणजे जयकरांची गौर ही जी इतक्या वर्षांची चालू आहे. हो. आणि मी असं पाहिलं की तुमच्या म्हणजे जसं तुम्ही म्हणता की मी तुमचे बरेच इंटरव्ह्यू ऐकले, तुमचं घर पण अतिशय सुंदर आहे. म्हणजे घरातल्या प्रत्येक कॉर्नर मध्ये एक संस्कृतीचा वास बघायला मिळतो. ही आवड कोणाची? माझ्या नवऱ्याची. अच्छा. मला त्यातलं काही कळत नाही पण कितीतरी झाड आहे. आणि मला असं वाटतं की तुम्हाला पेंटिंगची पण आवड आहे, तुम्ही बॉन्साय पण करता. हो, झाड बिड आहेत ती मला आवडतात. म्हणजे मला घरात पॉट्स ग्रीनरी मध्ये खूप जवळजवळ 500-600 प्लांट्स असतील माझ्याकडे सगळ्या रूम मध्ये, सगळ्या गॅलरी इंडोर घराच्या आत नाही. ओके. गॅलरी मध्ये किंवा असे घराच्या आत बरेच आहेत पण गॅलरी प्रत्येक गॅलरी अशी भरली आहे गच्च. हो. तर प्लांट्स मला आवडतात कारण मुंबई इज कॉन्क्रीट जंगल आहे ना सगळं. हो. त्यामुळे आम्ही जे राहतो अगदी मेन रोड वर सगळं, त्यामुळे तो ग्रीनरी असली की पूर्ण वातावरणात घरचं बदलत असं वाईब छान होत. मला प्लांट्स एनिवे आवडतात. इकेबाना वगैरे मी केल्या बरेच वर्षांपूर्वी. हो हो. तर मला प्लांट्स आवडतात बेसिकली. आणि संवाद साधायलाच मुळात तुम्हाला आवडतं ना, तुम्ही विस्परर आहात, अॅनिमल विस्परर. तर ती गंमत जाणून घ्यायला आवडेल की कशा तऱ्हेने आपण प्राण्यांशी, निसर्गाशी, स्वतःच्या सोलशी तुम्ही संवाद साधत असता. अवर्णनीय ऐकणं. त्याला मीडियमशिप म्हणतात. सो आय एम अ मीडियम. ओके. तर खरं तर त्याच्यातच अध्यात्मामध्येच येतं ते खरं. तुम्ही कुणाशीही म्हणजे ही तर जिवंत झाली झाडं आणि अॅनिमल्स आणि हे सोल हे जिवंत, पण तुम्ही निर्जीव वस्तू बरोबर देखील संवाद साधू शकता. वा. निर्जीव वस्तू देखील तुम्ही हातात घेतली, तुम्ही एखादं पेन किंवा एखादं काय हातात घेतलं, तुम्ही त्या ते तुम्हाला सांगेल बरोबर हे पेन कुठून आलंय, काय झालंय, लाकूड कुठचं आहे, काय सगळं करत. एखाद्या ट्रीला जाऊन टॉक केलं तर ती ट्री तुम्हाला सांगेल की ती मेल ट्री आहे की फिमेल ट्री आहे. सगळं होतं ते. आपण सगळ्यांशी संवाद साधू शकतो. अनुभव तुम्हाला कसा आला? असंच अध्यात्मावरून. मी बरेच क्लासेस पण केलेत. मी जो 35 का 36 मोडॅलिटी शिकली आहे. अरे बापरे. म्हणजे कुठे शिकलात ते? वेगळ्या वेगळ्या ठिकाणी कुठे कुठे. मी बाहेर पण गेले. मी चेन्नई आउट ऑफ इंडिया. चेन्नई वगैरे, चेन्नई हैदराबाद वगैरे, त्याचं दिल्ली बिल्ली आउट ऑफ इंडिया. आय गॉन टू साऊथ ऑफ अमेरिका, पेरू, लिमा. I've gone to Europe for learning certain modalities. करायला आवडत नाही लोकांना स्वतःवर, ते कोणी काही करत नाही मेहनत. आणि सगळ्या गोष्टी फुकट हव्या असतात हे एक दुसरं आहे अध्यात्माच्या बाबतीत. हा एक लोकांचा जो काय कॉन्सेप्ट आहे एस्पेशली इंडियन्स, सगळं फुकट हवं असतं, सगळं फुकट.
आणि खरं आणि फुकट मिळालं तर त्याचं महत्व पण नाही राहत. अजिबात नाही. पुन्हा फुकट जाऊ दे, म्हणजे महत्व तुम्ही थोडेसे चार्ज केलेत ना, मग तुम्हाला ते थोडस रिस्पेक्ट मिळतं त्या गोष्टीसाठी. हा आता पितळ बघा, पितळेचं वस्तू आपण काय फार रसा काही तिजोरीत ठेवतो का? नाही. सोनं ठेवतो ना तिजोरीत का? सोन्याला आपण चौपट पाचपट पैसे भरलेले असतात त्या पितळेच्या ऐवजी. बरोबर. मग जितके तुम्ही पैसे देता तितकं तुम्ही ते जास्त जोपासता. स्वस्तात दिली गोष्टी ठीक आहे, चल घे गं कानातली, तुला आवडली ना घे, काय नाही की 500-600 रुपयाचे हिराच्या कानातले द्या काढून कोणाला. एवढी दानं तुमची असेल हिऱ्याचं काढून कोणाला. बरोबर. तर माझं असं मत, प्रामाणिक माझं असं मत आहे, स्पिरिच्युअलिटी सगळ्यात एक्सपेन्सिव्ह असायला पाहिजे, तरच तुम्ही ती जोपासा, तरच तुम्हाला अल्टिमेट सुख. आपण आयुष्यासाठी कशासाठी जगतो की आनंद सुख समाधानासाठी आपण जगत असतो. कितीही काही मिळालं आणि सुख नाही मिळालं तर शांती नाही मिळाली तर. आहेत ना अशी लोक, सगळं आहे त्यांच्याकडे तरी पण आतून ते एम्प्टी आहेत पूर्ण. अशी आपल्याकडे चिकार उदाहरण आहेत, सगळं आहे त्यांच्याकडे, गाड्या घोड्या पैसा लत्ता एव्हरीथिंग, पण स्टील दे आर अनहॅपी. ह्या तर सगळ्या तुमच्या आवडी आहेत की म्हणजे तुम्हाला हे विस्परिंग शिकायचं असं वाटलं किंवा वेगवेगळ्या देशात तुम्ही त्यासाठी गेलात, तुम्ही पेंटिंग करता, तुम्ही बॉन्साय करता, अजून कुठला असा गुण आहे की जो मला माहिती नाही किंवा लोकांना माहिती नाही? आता नाही मी हे सगळं करत, हे मी पूर्वी करायचे. आता आता एवढा वेळ पण नाही मिळत, कारण माझं स्पिरिच्युअलिटीच माझं खूप वाढलंय, खूपच तेव्हा तेव्हा मला वेळ नाही मिळत. पण तेव्हा मी सगळं करायचे, बॉन तुम्ही म्हटलं तसं बॉन्साय, इकेबाना, पेंटिंग, मेहंदी, ब्राइडल मेहंदी वगैरे पण करायची त्यावेळेस मी. हो ब्राइडल मेहंदी पेंटिंगचे क्लासेस माझ्या घरी व्हायचे तेव्हा आम्ही राहतो पहिल्या घरात. तर हा म्हणजे असं मला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जास्त आवड होती. मला विचारावंच वाटतं की एवढं सगळं आहे तर जसं आपण म्हणतो की एखादं जे डेरेदार वृक्ष असतं त्याचं जे सगळं काही असतं त्या बीजामध्ये असतं, तर तुम्हाला काय वाटतं की हे कोणाकडून सगळं आलं असं? ही आर्ट माझ्या आईकडनं, माझ्या आई फार कलेमध्ये फार तिला आहे, ती कलाकुसरी माझ्या आईकडनं आले. माझ्या तिला फार ह्या गोष्टी म्हणजे बऱ्याच हे पण क्रोशे करणं, हे करणं, विणकाम करणं वगैरे बऱ्याच बऱ्याच अशा गोष्टी. सो द आर्ट हॅज कम टू मी फ्रॉम माय मदर. ओके. आणि अध्यात्म वगैरे हे कसं इनबिल्ट, म्हणजे असंच आलं की कोणाचे तरी कुठेतरी जीन्स असतील? नाही, हे असं हेरिडिटी नाहीये अध्यात्म, हे कसं आलं ते परमेश्वर त्यांना जाऊन विचारायला लागेल. मी असं ऐकलं होतं की जे सामाजिक कार्याची पण खूप आवड आहे तुम्हाला, ओल्ड एज होम काढायचं आहे, काय तुमचे फ्युचर प्लॅन्स? काय प्लॅन्स असे आहेत ऍक्च्युली, ओल्ड एज होम येस, म्हणजे मला ते 5-star ओल्ड एज होम काढायचं, पण ते लॉंग टर्म प्लॅन आहे, तो कसा होईल आय डोंट नो, पण माझी इच्छा तरी आहे, बघू काय होतं. तो पुन्हा सोशल वर्क तर माझं कॉन्स्टंटली चालूच असतं. माझं हे एकमेव अगदी पूर्ण प्रामाणिक मत असं आहे, अख्खी पृथ्वी गिव्ह आणि रिसीव्ह ह्या दोन व्हील्स वर चालली, दोन चाक आहे. इफ यू डोंट गिव्ह यू विल नॉट रिसीव्ह, अँड इफ यू डोंट रिसीव्ह यू विल नॉट गिव्ह. तुम्हाला मिळालं तर तुम्ही देणार, करेक्ट? तेव्हा आपण काय करतो, मला हवं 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 माझ्याकडे सगळं ठेवून देण्याची प्रवृत्ती नसते लोकांची. आणि बऱ्याच वेळा असं होतं 35-40-45 नंतर जेव्हा तुम्हाला इतके प्रॉब्लेम यायला लागतात ना, की तुम्ही दुसऱ्यासाठी कधीच काय केलेलं नाही आयुष्यात, कुणी साधी मदत मागितली तरी लोक मदत करायला तयार नसतात. साधी सिम्पल सिम्पल गोष्ट पण तुम्ही दुसऱ्याला दुसऱ्यासाठी काहीही करत असत, मग तुम्हाला सगळं तुमचं चांगलं व्हावं असं कसं तुम्ही म्हणता? काहीतरी करा समथिंग. तो माझा ह्या गोष्टीवर अगदी पूर्णतः विश्वास आहे, म्हणजे माझं सतत काही ना काहीतरी चालू असतं. तर माझं ट्रस्ट पण आहे, न्यू लीफ ट्रस्ट, त्या ट्रस्टच्या थ्रू चालू असतं. आणि पैसे व्हॉट एव्हर आय चार्ज फॉर माय स्पिरिच्युअल ऍक्टिव्हिटीज, आणि आय एम नॉट चीप, लेट मी टेल यू दॅट, बिकॉज आय डोंट बिलीव्ह इन बिंग चीप. मी म्हटलं तर तुम्हाला मगाशी, जितकं तुम्ही प्राईस त्याची वरती कराल तितकी त्याची व्हॅल्यू तुम्हाला कळेल. आणि मी ते बरेच पैसे
आश्रमाला दान करा किंवा ते आता मला बोलायचं नाही हा प्लॅटफॉर्मवर, पण माझं सोशल वर्क बरंच चालतं, चॅरिटी बरीच चालतं. हो म्हणजे हे जरी तुम्ही कॉस्टली ठेवलं असेल तर त्याचा उपयोग तुम्ही सामाजिक कार्यासाठी करता असं मला वाटतं. अगदी खरं. आणि ते स्वतःहून लोक स्वतःहून उचलून पैसे देणार नाही, मग ह्या मार्गे तरी जाऊ दे, कसे तरी जाऊ दे कुणाकडे तरी हेल्प वगैरे. जसं मी मगापासून तुम्हाला विचारते, तुम्ही म्हणता की अगं मृदुला सगळंच येत गेलं, पण मग कधी तुमच्या आयुष्यात असे काही प्रसंग होते मग फिल्म करिअर मध्ये की कुठेतरी निराशा आली? माझा दृष्टिकोनच परसेप्शन माझं वेगळा आहे लाईफ कडे. अच्छा. कधी काही प्रॉब्लेम, या प्रॉब्लेमला मी प्रॉब्लेम म्हणून कधी बघितलंच नाही. आयुष्यात कधी आपल्याकडे चॅलेंजेस येत नाही, सतत चालू असतात ना. तर प्रत्येक प्रॉब्लेम उगाळतच राहायचा का? माझं परसेप्शनच वेगळं आहे, दृष्टिकोनच वेगळा आहे लाईफ कधी. लहानपणीपासून नाही, अध्यात्मात आल्यापासून माझा दृष्टिकोन पूर्णतः बदललेला आहे लाईफ कडे बघण्याचा. दुर्गेचं कुठलं रूप तुम्हाला आवडतं आणि तुमच्या आयुष्यातली दुर्गा कोण असं तुम्हाला विचारलं तर तुम्ही कोणाचं उत्तर द्या? मला काली खूप आवडते. अच्छा. आणि प्रत्येक स्त्रीमध्ये काली असते आणि त्या कालीला प्रत्येक स्त्रीने जागृत करायचं असतं. म्हणजे कुणाची हिंमत होणार नाही तुमच्या केसाला पण हात लावतील अशी, काहीही न करता, भांडण, तंटे, राग, रुसवेग काही न करता तुमच्यातली ती शक्ती जागृत करा, दॅट्स ऑल. कोणीही तुमच्या ऑरामध्ये येऊ शकणार नाही, कोणीही नाही. हे ऑटोमॅटिकली होतं, माझी कोणाशी भांडण नाही, तंटे नाही, काय नाही, काय नाही, काय. तुमच्यातली ती शक्ती, आपण नवरात्री करतो दुर्गेचं, नवरात्र नऊ स्वरूप, तिची सगळे पूजा पाठ, रोज हा हे ड्रेस घाल, तो ड्रेस घाल, ह्या रंगाचा त्या रंगाचा, ह्याला काहीच अडचण नाही. तुमच्यातली दुर्गा तुम्ही जागृत करा, ह्या उपास करा, निर्जल करा, फ्रुट्स खाऊन करा, अमक करा. इफ इनसाइड इफ इट डझंट चेंज, वर्षानुवर्ष नवरात्रीचे उपास करतात तो, आतून चेंज काहीच नाही. हे रे माझ्या मागल्या, स्वतःला ओळखा. त्याच्याशिवाय जिजामाता नाही झाली, त्याच्याशिवाय झाशी की राणी नाही झाली, त्याच्याशिवाय या इतक्या स्त्रिया ज्या आज आहेत, कोणीतरी डॉक्टर आहे, कोणीतरी पायलट आहे, कोणीतरी प्रोफेसर आहे, ह्या कशा झाल्या? आणि त्यांच्या आयुष्यात प्रसंग आलेच असतील निराशेचे किंवा दुःखाचे. आयुष्य कोणाचंच असं झालेलं नाही की त्यांना अशा प्रसंगात तोंड नाही द्यावं लागलं. तुमची इंटरनल जर्नी तुम्ही चालूच नाही केली, तुम्ही बाहेर भारतात जगात फिरताय. इनर जर्नी. मला तुमचं ना एक खूप आवडलं होतं वाक्य की तुम्ही जगात आलाय तर त्याचा उद्देश जाणून घ्या. एक्झॅक्टली, पर्पज ऑफ युअर लाईफ. मला मी स्वतःकडे कधी कधी निराशा की काहीतरी माझा पर्पज असेल आणि त्याच्यासाठी मी जगलं पाहिजे. ऍब्सोल्युटली, यू शुड नो युअर पर्पज ऑफ लाईफ. ह्युमन बर्थ असंच आहे, देवाला मज्जा आली म्हणून आपले ह्युमन फॉर्म केले असं नाहीये ना. काहीतरी कारण आहे ना ज्याला आपण आलो त्याच्यासाठी. फाइंड आउट युअर पर्पज ऑफ युअर लाईफ. प्रत्येक स्त्रीची दुर्गा तीच स्वतः असते. दुर्गा बाहेर नाही आहे, दुर्गा तुमच्या आत आहे. हिला तिला दुर्गा कशाला मानता? तुम्ही स्वतः दुर्गेपेक्षा काही कमी आहात का? माझी वेबसाईट तुम्ही जरूर बघा, माझ्या बऱ्याचशा मोडॅलिटीज आहेत वेबसाईटमध्ये. एक माझी सगळ्यात आता अतिशय चांगली चालणारी आहे मोडॅलिटी म्हणजे मेडिटेट विथ मी. अच्छा. मेडिटेट विथ मी म्हणजे त्याचे 70 to 90 असे सेशन्स आहेत, म्हणजे जवळजवळ 2 वर्ष, 1.5-2 वर्ष तुम्ही माझ्याबरोबर असणार. 1-to-1 हा आपला चाललाय तसा. प्रत्येक आठवड्याला अर्धा तास, एव्हरी वन्स अ वीक फॉर हाफ एन आवर 1-to-1 असं सेशन असतं. दॅट इज कॉल्ड मेडिटेट. आता तुम्हाला हवंय ना कसं सुरू करू? अध्यात्म पण माझ्याकडे असंच, मी सुरू केली आणि धडधड धडधड सगळे क्लासेस, हा क्लास तो क्लास, मी सगळे क्लासेस करत गेले. सगळ्या किती माझे 3 गुरु झाले ते मी करत गेले, त्यांच्याकडे प्रत्येक प्रोसेसेस काय काय काय. स्ट्रगल पण माझा 0 आहे फिल्म करिअरमध्ये. लोकांना किती वर्षांवर्ष घासावी लागते, मी काहीही केलेलं नाही. मी म्हणून सांगते तुमच्यातली जगती जागृत करा, तुमच्यातली दुर्गा जागृत करा, थिंग्स विल कम. वा करा, करा, ट्राय करा. आणि स्वतः लोकांस कुरवाळत नका बसू थोडक्यात. स्वतःची दुःखच कुरवाळत बसतात. खूप लोकांना सवय की करायचं, गेट आउट ऑफ इट. वा. तुम्हाला, मला मराठीत तुम्हाला बघायचंय असं कधी बघता येईल आम्हाला?
प्रोड्यूस करायला काय तुम्ही मराठीत? मी पण म्हणजे ऍक्टिंग आणि अध्यात्म असं तुम्ही वेगळं नाही करू शकत ना का, दोन्ही सेम समान पातळीवर? नाही, माझं आता अध्यात्म वाढलंय, पण आपल्याला फिल्म करिअर, फिल्मी लोक आपल्याला बाहेर हकलवण्याच्या आधी आपण बाहेर गेलेलं परत नाही हो. पण आता काय झालंय, मी माझे केस मी डाय करायचे थांबवले, मला डाय नाही करायचे. अच्छा, पण चित्रपटासाठी पण नाही करायचे? मी नाही करणार, हवं असेल तर असं घ्या नाहीतर नको. तर तिकडे बरेचसे तर मग त्यांचे रिस्ट्रिक्शन होतात, हे येतात ते येतात. वेब सिरीज पण लुक खूप छान वाटतोय तो. असा वेब सिरीज पण, वेब सिरीज मध्ये इतकं काय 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 चालतं, म्हटलं मी ही लँग्वेज वापरणार नाही, मी असं काम करणार नाही. हल्ली ओटीटी प्लॅटफॉर्मवर जे काय चालतं तर सगळ्या गोष्टी, म्हणजे माझ्या अटी वगैरे चिकार आता वाढल्या आहेत, त्यामुळे आय एम हॅपी विथ व्हॉट आय डिड. लोक अजूनही मला ओळखतात, माझ्यावर प्रेम करतात, ह्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे त्यांची खरंच. खरंय, आणि तेच तुम्ही इतरांनाही सांगाल की स्वतःवरती प्रेम करा, बरोबर? एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. स्मिता दे, तुम्ही वेळ दिलात, मला माहितीये की तुम्ही प्रचंड बिझी असता, तुमचं सगळं तुमचे वर्कशॉप असतात किंवा तुम्हाला कितीतरी गोष्टी आहेत, आणि त्यात तुम्ही मला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला उदंड आयुष्य लाभो, आणि तुमच्याद्वारे अनेकांचं आयुष्य सुखकर हो, ही अगदी ईश्वरचरणी प्रार्थना. आणि माझी एक इच्छा आहे की मला माझ्यात अध्यात्माची एक कुठेतरी चाहूल लागो, ही तुमच्याकडून मला आशीर्वाद हवे आहेत. तुम्ही आशीर्वादाची गरजच नाहीये कुणाच्या, माझी वेबसाईट बऱ्याचशा गोष्टी आहेत माझ्या वेबसाईट, तुम्हाला मिळेल काहीतरी मार्ग सुचेल, मार्ग निघेल. थँक्यू, थँक्यू सो मच, थँक्यू सो मच, बाय बाय बाय.